नमस्कार मित्रांनो, बघा नुकतेच जे आहे तर ते MHT-CETच्या ऑनलाईन अर्जाला जी आहे तर ते सुरुवात झाली आहे। तर हा ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे तर ती आहे 7 जुलै। म्हणजे तुम्ही 7 जुलै 2021 पर्यंत MHT-CETच्या ऑनलाईन अर्ज करू शकता। तर मित्रांनो बघा, ही जी MHT-CET घेतली जाणार आहे तर ती घेतली जाणार आहे 3 प्रवेश परीक्षांसाठी। सर्वात पहिली जी प्रवेश परीक्षा आहे तर ती आहे इंजिनिअरिंग प्रवेश परीक्षेसाठी, त्याचबरोबर दुसरी जी प्रवेश परीक्षा आहे तर ती आहे मेडिकल प्रवेश परीक्षेसाठी, त्याचबरोबर तिसरी जी प्रवेश परीक्षा आहे तर ती आहे कृषी प्रवेश परीक्षेसाठी। म्हणजे ही जी MHT-CET जी आहे तर ते राज्य सामायिक परीक्षा जी आहे तर या 3 प्रवेश परीक्षांसाठी जी आहे तर ती कंडक्ट केली जाणार आहे। तर मित्रांनो, या प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची जी शेवटची तारीख आहे तर ती आहे 7 जुलै। तर बघा, जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला या प्रवेश परीक्षेसाठी जे आहे तर ते 800 रुपये भरावे लागतील। जर तुम्ही SC ST किंवा OBC कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला 600 रुपये भरावे लागतील। म्हणजे बघा, जर तुम्ही एका प्रवेश परीक्षेसाठी अप्लाय करत असाल तर ओपनला 800 रुपये भरावे लागतील, बाकी सर्व कॅटेगरीला 600 रुपये। जर तुम्ही 2 प्रवेश परीक्षेसाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला ओपनला जी आहे तर ते आहे 1600 रुपये भरावे लागतील, त्याचबरोबर SC ST OBCला जी आहे तर ते एकूण 1200 रुपये भरावे लागतील। म्हणजे बघा, हे जे सामायिक परीक्षा जे असतात मित्रांनो तर ते खूप जास्त महत्त्वाचे असतात, कारण तुम्हाला जे आहे तर ते ॲडमिशन मिळण्यासाठी जे आहे तर ते खूप सोयीस्कर होऊन जाते। म्हणून तुम्ही नक्की हा फॉर्म भरा। तर मित्रांनो, आज आपण हे सविस्तररित्या बघणार आहोत की तुम्ही MHT-CETसाठी कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप जे आहे तर ते ऑनलाईन अर्ज करू शकता। तर मित्रांनो, हा जो ऑनलाईन अर्ज आहे तर तो आपण सविस्तररित्या बघून घेऊया। तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईब करून द्या, त्याचबरोबर त्याच्या बाजूला जो बेल आयकॉन आहे तो सुद्धा दाबून द्या, सो दॅट तुम्हाला अशाच प्रकारच्या दररोज नवनवीन अपडेट्स मिळत जातील। चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ संदर्भात सविस्तररित्या जाणून घेऊया। त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे। या वेबसाईटची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, तिथून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता। बघा, या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे। जर तुम्ही आधी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर डायरेक्टली तुम्ही ऑलरेडी रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करून पुढची प्रोसेस करू शकता, अन्यथा तुम्हाला सिंपल न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। बघा, न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं सर्व डिटेल्स जे आहेत तर ते डिटेल्स दाखवल्या जातील की इथं दाखवते की बघून घ्या, जसं ओपनसाठी जे आहे तर ती फी 800 रुपये आहे, त्याचबरोबर OBC NTC NTD SC यासाठीची फी आहे तर ते 600 रुपये आहे। ही सर्व डिटेल्स जे आहेत तर तुम्ही एकदम सविस्तररित्या वाचून घ्या। ह्या डिटेल्स वाचल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल आय ॲक्सेप्ट अँड प्रोसीड, तर तुम्हाला आय ॲक्सेप्ट अँड प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। बघा, आय ॲक्सेप्ट अँड प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस येते। तर सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं नाव जे आहे तर ते पूर्ण डिटेलमध्ये टाकून घ्यायचं आहे। जसं 10वीच्या किंवा 12वीच्या मार्कशीटवर जसं तुमचं नाव असेल तर तसं तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये काय करायचं आहे, तुमचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे। बघा, जे तुमचं नाव 10वीच्या किंवा 12वीच्या मार्कशीटवर असेल तसंच सेम नाव इथं जे आहे तर ते टाकून घ्या। त्यानंतर सिंपल इथं विचारते सेकंड फादर्स नेम, तर तुम्हाला तुमचं ज्या वडिलांचं जे नाव असेल तर ते वडिलांचं नाव टाकायचं आहे। त्यानंतर मदर्स नेम विचारते, तर तुम्हाला तुमच्या आईचं नाव जे आहे तर ते आईचं नाव टाकायचं आहे। आईचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे। जेंडर सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जेंडर जे आहे तर ते कन्फर्म करायचं आहे। बघा, जेंडर कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल तर ते डेट ऑफ बर्थ तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल। मी जी डेट ऑफ बर्थ आहे तर डेट ऑफ बर्थ काय करतो, माझी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घेतो। बघा, तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल तर तुम्ही काय करा, तुमची डेट ऑफ बर्थ व्यवस्थितरित्या जे आहे तर ते फिलअप करा। जशी डेट ऑफ बर्थ असेल तशी ॲक्युरेट डेट ऑफ बर्थ आली पाहिजे। त्यानंतर सिंपल तुम्हाला तुमचा रिलिजन म्हणजे धर्म सिलेक्ट करावा लागेल। तुम्ही ज्या कुठल्या धर्माचे असेल तर धर्म सिलेक्ट करा। त्यानंतर तुम्हाला रिजन टू विच यू बिलॉंग, उमेदवार कोणत्या भागाचा रहिवासी आहे ते निवडावं लागेल। तुम्ही ग्रामीण भागाचे असाल तर रूरल सिलेक्ट करा, शहरी भागाचे असाल तर अर्बन सिलेक्ट करा। ते सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या विचारते की वार्षिक कौटुंबिक उत्पन्न किती आहे, तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे तर ते लिहायचं आहे। वार्षिक उत्पन्न लिहिल्यानंतर ते ऑप्शनला लिहिलं तरी चालते, नाही लिहिले तरी चालते। त्यानंतर तुम्हाला मदर टंग लिहावी लागेल। तुमची जी मातृभाषा असेल, म्हणजे आपली जशी मातृभाषा मराठी आहे तर आपल्याला आपली मातृभाषा मराठी निवडावी लागेल। त्यानंतर आपलं राष्ट्रीयत्व इंडियन जे आहे तर ते ऑलरेडी सिलेक्ट झालेलं आहे तर ते इंडियन राहू द्या। त्यानंतर तुम्हाला तुमचा जो ॲड्रेस आहे तर तो तुम्हाला तुमचा ॲड्रेस पहिले तुम्हाला तुमचा ॲड्रेस लिहावा लागेल। त्यानंतर सेकंड लाईनमध्ये सुद्धा तुम्हाला तुमचा ॲड्रेस लिहावा लागेल। बघा, ॲड्रेस लिहिल्यानंतर सेकंड लाईनमध्ये सुद्धा जे आहे तर ते जसा ॲड्रेस असेल तर तसा ॲड्रेस तुम्हाला काय करायचं इथं लिहायचं आहे। बघा, अशा प्रकारचा ॲड्रेस सेकंड लाईनमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स ॲड्रेस लिहिल्यानंतर तुम्हाला सिंपल तुमचं जे राज्य असेल तर ते राज्य सिलेक्ट करावं लागेल। म्हणजे जसं आपलं महाराष्ट्र राज्य आहे तर मी काय करतो, आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करतो। त्यानंतर सिंपल तुमचा जो जिल्हा असेल तर तो तुमचा जिल्हा सिलेक्ट करा। त्यानंतर तुमचा जो तालुका असेल तर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे। बघा, तालुका निवडल्यानंतर त्या तालुक्यामधलं तुमचं जे गाव असेल तर ते तुम्हाला काय करायचं आहे, ते गाव सिलेक्ट करायचं आहे। मग जे कुठला गाव असेल तर ते व्यवस्थितरित्या काय करा, इथं सिलेक्ट करून घ्या। गाव सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो पिनकोड असेल तर तो पिनकोड टाकावा लागेल। पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला सिंपल इथे विचारते ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स, म्हणजे आताचा करस्पॉन्डन्सचा ॲड्रेस टाकावा लागते। जर तुम्हाला सेम ॲज परमनंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला सेम ॲज परमनंट ॲड्रेस ऑप्शनवर क्लिक करायचं आहे।
तोच ॲड्रेस जो आहे तर तो घेऊन घेईल. बघा तोच ॲड्रेस घेतल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि सिंपल तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर बघा खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे एक ऑप्शन दिसेल मोबाईल नंबर. तर तुम्हाला जे आहे तर ते तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागेल, कारण त्याच्यावर जे आहे तर तो OTP जो आहे तर तो सेंड केला जाईल. मी माझा मोबाईल नंबर जो आहे टाकून घेतो. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो ईमेल ID असेल तर तो ईमेल ID सुद्धा टाकावा लागेल. बघा मेल आणि मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या एकदा टाकून झाला की तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, एक पासवर्ड सिलेक्ट करायचा आहे. इथं सांगितलेलं आहे की पासवर्ड 8 ते 13 डिजिटचा असला पाहिजे, एक अप्पर केस, एक लोअर केस, एक न्यूमरिक आणि त्याचबरोबर जे आहे तर ते एक ॲस्टेरिक साईन असली पाहिजे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही जो पासवर्ड सिलेक्ट करणार आहे तो पासवर्ड काय करा, तुम्ही टाकून घ्या. बघा पासवर्ड टाकून झाल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, तोच पासवर्ड जर तुम्हाला काय करायचं आहे, कन्फर्म करायचा आहे. बघा मी पासवर्ड टाकून घेतो. त्यानंतर हा जो पासवर्ड आहे तर मी काय करतो, तो कन्फर्म करतो. बघा तुम्हाला सेम पासवर्ड टाकायचा आहे जो वरती तुम्ही टाकला असेल. एकदा पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या वन टाईम पासवर्ड जो आहे तो वन टाईम पासवर्ड तुमच्या याच्यावर पाठवलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तो वन टाईम पासवर्ड टाकून व्हेरीफाय करायचा आहे. हा जो OTP आहे तर तो हा OTP काय करतो, टाकून घेतो. त्यानंतर व्हेरीफाय OTP ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय OTP ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर जो आहे तर तो मित्रांनो व्हेरीफाय झालेला असेल. बघा इथं आता तुम्हाला हा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तर त्या ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह करून ठेवायचा आहे. म्हणजे कुठं पण हा कॉपी करून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल, इथं काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिले आहेत ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. त्यानंतर इथे एक ऑप्शन दिसेल प्रोसीड टू कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म, तर तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. बघा यावर क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे तर तो ॲप्लिकेशन नंबर तो आता जो आपण कॉपी केला तर तो इथं काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो पासवर्ड सेट केला होता तर तोच पासवर्ड तुम्हाला काय करायचा आहे, इथं टाकून घ्यायचा आहे. बघा मी तोच पासवर्ड जो रजिस्ट्रेशनच्या वेळेस टाकला होता तर तोच पासवर्ड इथं काय करतो, टाकून घेतो. त्यानंतर सिंपल साइन इन ऑप्शन दिसेल तर यावर क्लिक करायचं आहे. बघा साइन इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे तर तो अशा प्रकारचा इंटरफेस येईल. बघा इथे ॲप्लिकेशन नंबर, तुमचं रोल, लॉग इन टाईम, युजर नेम, IP ॲड्रेस सर्व इन्फॉर्मेशन दाखवेल. तर आता बघा एक स्टेज तुम्हाला दाखवेल. बघा आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आहे म्हणून इथं ग्रीन कलरमध्ये कंप्लीट दाखवते. त्याचबरोबर बाकीचे जे स्टेप इनकम्प्लीट आहेत तर तुम्हाला इनकम्प्लीट दाखवतील. जसं नंतर डोमिशियल अपलोड करायचं आहे, नंतर क्वालिफिकेशन डिटेल्स, अशा सर्व स्टेप बाय स्टेप जे तर आपण जे तर आता बघणार आहोत. बघा तर तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि बघा इथं तुम्हाला दिसेल डॉक्युमेंट अपलोड स्टेटस, टोटल रिक्वायर्ड डॉक्युमेंट. कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट रिक्वायर्डची गरज नाही. डॉक्युमेंट अपलोडेड 0 दाखवते, रिक्वायर्ड डॉक्युमेंट टू बी अपलोडेड 0, म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करण्याची काही गरज नाही. तुम्हाला सिंपल प्रोसीड टू कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. बघा यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोरच्या मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर सर्वात आधी तुम्हाला डोमिशियल डिटेल्स विचारत आहे, आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर तुम्हाला हो करायचं आहे. हो झाल्यानंतर सिंपल इथे विचारते कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट, तर तुम्हाला कॅन्डिडेटची जी कॅटेगरी असेल तुमची तर ती कॅटेगरी निवडायची आहे. कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथे विचारते की आपल्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर अवेलेबल जर असेल तर अवेलेबल करा. अप्लाइड बट नॉट रिसीव्ह, तुम्ही अप्लाइड केलेलं आहे परंतु तुम्हाला आलेलं नाही तर सेकंड ऑप्शन सिलेक्ट करा आणि तुम्ही अप्लाइडच केलेलं नसेल तर तिसरं ऑप्शन सिलेक्ट करा. मी इथे अवेलेबल आहे असं करतो. त्यानंतर जे डू यू म्हणजे जात किंवा वैधता प्रमाणपत्र ही स्थिती निवडा, म्हणजे तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, तेच असेल तर अवेलेबल, नसेल तर अप्लाइडच केलेलं नसेल तर नॉट अप्लाइड. त्यानंतर इथं विचारते डू यू हॅव का नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट, 31 मार्च 2022 तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट आहे का, तर असेल तर अवेलेबल करा, नसेल तर नॉट अप्लाइड करा. त्यानंतर सिंपल आर यू अ पर्सन विथ डिसेबिलिटी, म्हणजे तुम्ही दिव्यांग व्यक्ती आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर विचारते आपण SSC किंवा समकक्ष परीक्षा भारतातून उत्तीर्ण केली आहे का, तुम्ही 10वी जी आहे तर ते भारतातून उत्तीर्ण झाले आहे का, तर तुम्हाला हो करायचं आहे. त्यानंतर सिंपली जे विचारते सिलेक्ट, तुम्हाला 10वीचं जे बोर्ड असेल तर ते 10वीचं बोर्ड तुम्हाला काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. आपलं जसं महाराष्ट्र बोर्ड आहे तर मी काय करतो, इथं महाराष्ट्र बोर्ड आपलं सिलेक्ट करतो. त्यानुसार तुम्हाला आपलं जसं जे बोर्ड असेल तर ते बोर्ड काय करायचं आहे, इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बघा इथं मी सर्वात वरती महाराष्ट्र बोर्ड आहे सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला पासिंग इयर लिहायचं की तुम्ही 10वी जे आहे तर ते कधी पास झाले, तर 10वी ज्या वर्षी तुम्ही पास झाले असेल तर तो वर्ष जे आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल सिलेक्ट करायचं आहे. बघा मी 10वी ते वर्ष सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला 10वीमध्ये किती टक्केवारी होती तर ते टक्केवारी तुम्हाला जे आहे तर ते लिहायची आहे. बघा जेवढी काही टक्केवारी असेल ते टक्केवारी लिहा. ते टक्केवारी लिहिल्यानंतर ज्या राज्यातून 10वी परीक्षा उत्तीर्ण झाली असेल तर ते तुम्हाला स्टेट निवडायचं असेल, म्हणजे ज्या राज्यातून तुम्ही 10वी उत्तीर्ण झाले तर ते राज्य निवडा. त्यानंतर तुमची 10वीची शाळा ज्या जिल्ह्यात आहे तर तो जिल्हा तुम्हाला काय करावा लागेल, निवडावा लागेल. बघा मी ती 10वीची शाळा ज्या जिल्ह्यात होती तर तो जिल्हा काय करतो, मी निवडून घेतो. बघा जिल्हा निवडल्यानंतर
तुम्हाला सिंपल खाली खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि तुमची 10वीची शाळा ज्या तालुक्यात होती तर ते तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिंपल तुम्हाला तुमच्या शाळेचं नाव जे आहे तर ते टाकायचं आहे. जे कुठलं तुमचं शाळेचं नाव असेल तर तुम्ही काय करा तर ते शाळेचं नाव टाकून घ्या. शाळेचं नाव टाकून झाल्यानंतर सिंपल तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि आता तुम्हाला 12वीच्या डिटेल्स फिलअप करायचे आहे. बघा तुमची जी आपण 2021मध्ये 12वी परीक्षा देत आहात का, तर असेल तर यस करा, नसेल तर नो करा. जर तुम्ही आता यावर्षी 12वीची परीक्षा जी आहे तर ते दिली समजा, म्हणजे तुम्ही जे ऑलरेडी पास झाले तर तुम्ही यस करा. त्यानंतर 12वी परीक्षा मंडळ तुम्हाला निवडायचं आहे. तुमचं परीक्षा मंडळ कोणतं आहे, जसं आपलं महाराष्ट्रच आहे तर महाराष्ट्र निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिंपल तुमच्या 12वीचं जे महाविद्यालय होतं कॉलेज, तर ते 12वीचं कॉलेज कोणत्या राज्यामध्ये येते तर ते राज्य सिलेक्ट करायचं आहे. जसं आपण महाराष्ट्रामध्ये असाल तर महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यात ते कॉलेज येते तर ते जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर कुठल्या तालुक्यात ते कॉलेज येते तर तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर त्या HSC स्कूलचं जे नाव असेल तर ते HSC स्कूल किंवा कॉलेजचं नाव असेल ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे येतं ते हा जो मित्रांनो हा महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा सिलेक्ट सब्जेक्ट ग्रुप फॉर MHT-CET 2021. बघा जर तुम्हाला मेडिकलसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला PCB ग्रुप निवडावा लागेल. जर तुम्ही इंजिनिअरिंगसाठी अप्लाय करत असाल तर PCM निवडायचं असेल. जर तुम्ही बोथ PCB आणि PCM ग्रुप तुम्हाला हवा असेल, म्हणजे जर तुम्हाला ॲग्रिकल्चर आणि PCM आणि PCB म्हणजे ॲग्रिकल्चर, इंजिनिअरिंग आणि मेडिकल हवं असेल तर तुम्ही बोथ करू शकता. अन्यथा जे तर तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे तर PCMवर क्लिक करा. त्यानंतर सिंपल काय इथं सब्जेक्ट दाखवते फिजिक्स, केमिस्ट्री अँड मॅथमॅटिक्स. तर तुम्हाला सिलेक्ट लँग्वेज मीडियम ऑफ द क्वेश्चन पेपर. तुम्हाला क्वेश्चन पेपर जे आहे मीडियम सिलेक्ट करायचं आहे. मराठीमध्ये पाहिजे, इंग्लिशमध्ये पाहिजे. त्यानंतर जे बघा लँग्वेज किंवा मीडियम आणि कन्फर्म लँग्वेज हे सेम असली पाहिजे असं म्हणते. तर आता तुम्हाला पुन्हा एकदा त्या लँग्वेजचं क्वेश्चन पेपरचं मीडियम कन्फर्म करायचं आहे. पुन्हा मी मराठी सिलेक्ट करतो. त्यानंतर आता तुम्हाला विचारते स्पेसिफाय प्रिफरन्स फॉर MHT-CET 2021 एक्झामिनेशन सेंटर. बघा तर तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर जिथं कुठं एक्झाम द्यायची आहे तर ते राज्य तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक्झाम सेंटरचा प्रिफरन्स निवडायचा आहे. बघा तुम्हाला तुमचा प्रिफरन्स ज्या जिल्ह्यात द्यायचा असेल तो जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर दुसरा प्रिफरन्स जिथं द्यायचा असेल तर दुसरा प्रिफरन्स सिलेक्ट करा. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला तिसरा प्रिफरन्स जे आहे सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे असे टोटल तुम्ही जे आहे तर ते 4ही प्रिफरन्स जे आहेत त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करा. 4ही प्रिफरन्स सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे तर बघा सिलेक्ट अपलोड टाईप. तर तुम्हाला जे आहे तर ते फोटोग्राफ अपलोड करायचं असेल तर फोटोग्राफवर आधी सिलेक्ट करा आणि सिग्नेचर अपलोड करायची असेल तर सिग्नेचरवर सिलेक्ट करा. बघा इथं जे आहे तर ते सांगितलेलं आहे की फोटोग्राफची जी इमेज साईज आहे तर ती JPG किंवा JPEG PNG फॉर्मॅट पाहिजे. बाकी कुठल्याही प्रकारचे त्यांनी सांगितले नाही. मी सर्वात आधी फोटोग्राफ हे ऑप्शन सिलेक्ट करतो. तर सिंपल काय करतो, माझ्या डेस्कटॉपमधून मी फोटोग्राफ जो आहे तर तो इथं अपलोड करतो. बघा तुमच्या इथं जिथं कुठं तुमचा फोटोग्राफ असेल तर तुम्ही काय करा, तुमचा फोटोग्राफ जो आहे तर इथं टाकून घ्या. हा जो फोटोग्राफ आहे तर तो फोटोग्राफ तुमच्यासमोर येऊन जाईल. तर सिंपल काय करायचं आहे, आता इथं तुमचा जो फोटोग्राफ आहे तर तो फोटोग्राफ जो आहे तर मित्रांनो अपलोड म्हणजे इथून तुम्ही जे आहे तर तुमचा फोटोग्राफ जो आहे तो क्रॉपसुद्धा जो आहे तर तो तुम्ही करू शकता जर तुम्हाला क्रॉप करायचा असेल तर. त्यानंतर इथे एक ऑप्शन दिसेल अपलोड, तर तुम्हाला अपलोडवर क्लिक करायचं आहे. बघा अपलोड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमचा जो फोटोग्राफ असेल तर तो फोटोग्राफ अपलोड झालेला आहे. आता तुम्हाला इथे सिग्नेचर सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपमधून म्हणजे तुमच्या जिथं कुठं असेल ठेवलेली सिग्नेचर तर सिग्नेचर काय करायची आहे तुम्हाला अपलोड करून घ्यायची आहे. मी सिग्नेचर सिलेक्ट करतो आणि हे जे सिग्नेचर जे तर ते आता काय करतो इथून तुम्ही क्रॉपसुद्धा करू शकता. त्यानंतर मी इथं अपलोड करतो. बघा आता माझी जी सिग्नेचर आहे तर ती सिग्नेचरसुद्धा जी आहे मित्रांनो अपलोड झालेली आहे. आता इथे एक ऑप्शन दिसेल सेव्ह अँड प्रोसीड, तर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. बघा सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते सिलेक्ट द डॉक्युमेंट विच आर अपलोडिंग. बघा इथं सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमचं जे आहे तर ते जे फाईल अपलोड करायची असेल PDP, JPG, PNG तर ते तुम्हाला अपलोड करावी लागेल. त्याची जास्तीत जास्त साईज जी आहे तर ते 500 KB असायला. तुम्हाला कुठलेही एक आयडेंटिटी प्रूफ जे आहे तर ते इथं द्यावं लागेल. जसं आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, त्याचबरोबर पासपोर्ट देऊ शकता. जे कुठलं तुम्हाला द्यायचं असेल तर ते सिलेक्ट करा. मी इथं आधार कार्ड सिलेक्ट करतो. त्यानंतर आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर इथे एक ऑप्शन दिसेल अपलोड, तर तुम्हाला सिंपल अपलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अपलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या PC मधून किंवा तुमच्या डेस्कटॉपमधून जे आहे तर ते तुम्हाला सिंपल जे आहे तर तुमचं मित्रांनो आधार कार्ड जे आहे तर ते आधार कार्ड तुम्हाला काय करायचं इथं टाकून घ्यायचं आहे. मी माझं आधार कार्ड जे आहे तर ते सिलेक्ट करतो आणि सिंपल तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अपलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमचं जे आधार कार्ड असेल तर ते आधार कार्ड जे आहे बघा इथं तुम्हाला व्ह्यूमध्ये ऑप्शन दिसेल. तर आता आधार कार्डसुद्धा जे आहे तर ते माझं अपलोड झालं आहे. आता सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. बघा सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक झाल्यानंतर आता तुमचा जो फॉर्म आहे तर तो प्रिव्ह्यू
तुम्ही पूर्ण तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू बघू शकता. पूर्ण डिटेलमध्ये एकदा इन्फॉर्मेशन जे आहे तर ते पूर्ण चेक करून घ्या, कारण एकदा का तुम्ही पुढे गेले तर तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन जी आहे तर ते परत एडिट करू शकत नाही. म्हणून तुम्ही तुमची कॅटेगरी पूर्ण डिटेलमध्ये सर्व डिटेल जे आहेत तर ते एकदम व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. ह्या डिटेल जे आहेत तर ते चेक झाल्यानंतर इथं बघा, इथं जे आहे तर तुम्ही एडिटसुद्धा जे आहे ते करू शकता. याच्यानंतर तुम्ही एडिट करू शकत नाही, म्हणून इथं डिटेल्स व्यवस्थितरित्या बघणं गरजेचं आहे. त्यानंतर सिंपल तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल प्रोसीड फॉर पेमेंट, तर तुम्हाला प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवर क्लिक केलं की बघा, प्लीज चेक द डिटेल्स, fill in the application form carefully before making the payment. After making payment, you will not be able to make any changes in the application form details. म्हणजे पेमेंटसाठी प्रोसीड करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या सर्व डिटेल चेक करून घ्यायचे आहे. एकदा का पेमेंट प्रोसीड केलं की नंतर तुम्हाला तुमच्या डिटेल जे आहेत तर ते एडिट करता येणार नाही. म्हणून तुम्हाला जे आहे तर तुमच्या डिटेल्स एकदा व्यवस्थितरित्या चेक करायचे. त्यानंतर येसवर प्रोसीड टू पेमेंट येसवर क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केल्यानंतर आता इथं बघा, इथं जे आहे तर आता मी फक्त जे आहे तर ते एक PCM ग्रुपच निवडला होता, म्हणून इथं 600 जी आहे तर ते फीस दाखवते. बघा OBC 600 जी आहे तर ते फीस दाखवते. जर तुम्ही 2 ग्रुप निवडसाल तर तुम्हाला 1200 रुपये दाखवेल. म्हणजे असे प्रकारची जी आहे तर ते तुम्हाला फीस दाखवेल. जर तुम्ही एकच ग्रुप निवडला तर ते इथं 600 रुपये दाखवेल. तर इथे तुम्हाला सिंपल सिलेक्ट करायचं आहे आणि प्रोसीड टू पेमेंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा प्रोसीड टू पेमेंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं जे आहे तर ते मोड आहे तर ते सिलेक्ट करावं लागेल, जसं ऑनलाईन जे कुठलं असेल ते. तुम्हाला सिंपल जे आहे तर त्यानंतर जे आहे तर ते प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. बघा प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा गेटवे तुमच्यासमोर येऊन जाईल आणि पेमेंटचा गेटवे जे आहे तर तुमच्यासमोर आल्यानंतर तुम्हाला जे तर तुमची फीस जी आहे तर ती तुम्हाला अपलोड करावी लागेल. बघा इथं जे आहे तर तुम्हाला रिडायरेक्ट करायचं नाही आहे. बघा अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर तुम्ही वॅलेटद्वारे जे आहे तर ते पे करू शकता, फोनपेद्वारे, त्याचबरोबर पेटीएम, गुगल पे कुठल्याहीद्वारे तुम्ही पे करू शकता. त्यानंतर तुम्हाला पेवर क्लिक करायचं आहे आणि पेवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला जे तर तुमचा डिटेल जे तर ते सर्व डिटेल जे तर ते इथं फिलअप करावे लागतील आणि डिटेल फिलअप्स केल्यानंतर जे तर ते तुम्हाला इथं तुमच्या ज्या फोनपेवर जे आहे तर ते OTP जे आहे तर ते पाठवली जाईल आणि OTP किंवा तुम्ही इथं QR कोड करूनही स्कॅन करू शकता. त्यानंतर तुम्हाला तो OTP टाकावा लागेल आणि OTP आल्यानंतर जे तुमचं पेमेंट जे आहे तर ते सक्सेसफुल झालेलं आहे. बघा एकदा का पेमेंट तुमचं सक्सेसफुल झालं की तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा होम पेजवर यायचं आहे. बघा पेमेंट एकदा झाल्यानंतर जे तुम्हाला पुन्हा इथे यायचं आहे आणि इथं तुम्हाला ऑलरेडी रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. ऑलरेडी रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो ॲप्लिकेशन नंबर टाकला होता तर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर टाकावा लागेल आणि ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा जो पासवर्ड सेट केला होता तर तुम्हाला काय करायचं आहे, पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पुन्हा पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिंपल पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. साइन इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुमचं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्ही पुन्हा लॉग इन केल्यानंतर जे तुमच्यासमोर जे आहे तर ते एक ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. तर तिथून तुम्हाला तो जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर तो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे तर ते सेव्ह करून ठेवायचं आहे. भविष्यात तुम्हाला जो आहे तर तो ॲप्लिकेशन फॉर्म मागू शकतात, म्हणून तो ॲप्लिकेशन फॉर्म व्यवस्थितरित्या सेव्ह करून ठेवा आणि ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड एखाद्या ठिकाणी व्यवस्थित नोट करून ठेवा. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण बघितलं स्टेप बाय स्टेप की तुम्ही MHT-CETच्या साठी जे आहे तर ते कशा प्रकारे ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो आजच्यासाठी एवढेच. थँक्यू. जय हिंद, जय महाराष्ट्र.